नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा अल्ट्रा चॅनल्सला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आसमान में टकराओ लाग धूमकेतू. चुनीवरचं काय खरं नाही. ड्राइवर को पसीना रूठ गई है हसीना, मनाने आया है मुन्ना मान जाएगी मैना. अशा दुय्यम दर्जाच्या काव्यपंक्ती करून का बरं वाट अडवताय तुम्ही माझी? अहो काका, ही आपली शायरी आहे. ही शायरी आहे? हा हो. हा, आणि तुमची वाट अडवायला तुम्ही कुठल्याच अँगलने मला गवळण दिसत नाही आणि मी कुठल्याच अँगलने पेंद्या वाटत नाही. आणि तुमच्या या गाडीमध्ये काय लोणी आहे की तुमच्याशी वाट अडवायला? याने आल्या आल्या लोकनाट्यच सुरू केलं डायरेक्ट. काका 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 कसं आहे माहितीये का, की तुमचा जानेमनचा जर मूड खराब असेल तर आपल्याला सांगा ना, आपण नीट करून देऊ, सलटवून टाकू. एक मिनिट थांबा. कसं आहे ना, ये इकडे. माझी जानेमन आहे घरी, हा आणि हळदीची पानं घरी घेऊन गेल्याशिवाय तिचा मूड काही अजिबात ठीक होणार नाहीये. तीच घ्यायला मी बाहेर निघालो तर ही दुचाकी बंद पडली. आता ही जर तुला रिपेअर करता येत असेल तर मला सांग, नाहीतर मी निघतो. अरे काका, आपण या गाडीबद्दलच बोलतोय. म्हणजे हिलाच बोललो आपण जानेमन. ही जानेमन? अरे वा. कसं आहे की हा. आपण आहे मॅकॅनिक. कोण आहेस तू? मॅकॅनिक. मेकॅनिक? हा, तर ही गाडी ना मीच रिपेअर करू शकतो. तू मेकॅनिक आहेस? या मग तूच ही गाडी रिपेअर करू शकतोस. आईच्या गावात एवढा लगेच कॉन्फिडन्स. कसं आहे, जेवढी अशुद्ध भाषा तेवढा कुशाल मेकॅनिक हा अनुभवच आहे माझा. ये तू ये. चायला तुम्ही सिनियर सिटीजन लय मचमच करता. एक नाही नाही, मिनिट. त्या गाडी देतो. नाही एक मिनिट. मी सिनियर सिटीजन नाहीये. नाही, मुळात तो शब्दच सिनियर सिटीजन असा नाहीये, तो सिनियर सिटीजन असा शब्द आहे बाळा, कळतंय का? आणि मी नाही अरे, बघ माझ्याकडे आत्ताशी 50शीत आलोय मी, वाटतो का सिनियर सिटीजन? मेचअप करून पण वाटत नाही माहितीये. मेचअप छोटा था ना. चल झालं स्किट. तू एक टाकला म्हटलं, मी पण एक टाकून बघूया. नको टाकू तू, मी आहे ना त्यासाठी. सॉरी. अरे मी म्हणत होतो, मी नाही अरे सिनियर सिटीजन नाहीये. कसं आहे, राजकीय परिप्रेक्षातही उगवतं व्यक्तिमत्व आहे मी आत्ताशी. कुठे सिनियर सिटीजन वगैरे? ए अरे, माझी गाडी आडवी करू नको थोडी वर. मी नाही केली, ती सवताच झाली आहे. का? किती जडजड मारतोय. अरे बापरे, मग तिची गाडी पण टाकी हल्ली, माझी किती हल्ली असेल. पण मग गाडी खाली जाते असं? अहो काका, ना मीच केली ती. अरे मग का असं करतोयस? माझी गाडी आहे. अहो काका, कसं आहे की आपली बॉडी आणि आपली गाडी सेम असतं त्यांचं कॉन्चन. कसं काय? ते कसं माहिती का, कधी कधी बघा आपल्या पोटात जड होतं, हा. मग आपण असं ना तिरक करून गॅस सोडतो. अरे देवा. अरे देवा नाही, सत्यवाचा बोले चोचा. चोचा कोण? त्वचा मी. तुझं नाव चोचे? नाही खरं आपलं नाव मुन्नच आहे, पण त्या एरियामध्ये आपल्याला ना सगळे चोचा बोलतात रिस्पेक्ट ने. रिस्पेक्टनी चोचा म्हणतात हा. आणि खरं नाव मुन्ना आहे. हा. भलताच रिस्पेक्ट आहे बाबा अहो तुझं. ते सोडा हो काका, मला सांगा, आपण डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर आपल्याला काय बोलतो? काय बोलतो? डोळे दाखव, हो. जीभ दाखव, हो. आणि नंतर आपल्याला उलटा करून ते चटस्कोप लावतो ना. काय लावतो? ते चटस्कोप असं लावतो ना, खरं सांगतो बाळा, एकूणात च हे लाडकं अक्षर दिसतंय तुझं. मेकॅनिक, चेटस्कोप, रिपेचर, भलतंच आवडतं तुला च हे अक्षर. हा? नाही म्हणजे अजूनपर्यंत एवढं काय ऑब्झर्वेशन केलं नाही मी. हे ऑब्झर्वेशन. वा. हा, म्हणजे कसं आहे की आपल्या तोंडातून जिभेतून असं इचिक करून निघून जातं. हो का? पण इचिक करून. चांगलंय वेगळं. जाऊ द्या, आपण कामासाठी आलोय, गाडी ना जरा, बघायला गाडीचं पाहिजे. अरे यार, हे पण बघ पडलं. जरा. बघ काय आहे का? मला पण सांगून ठेव जरा काय होतं ते, मला पण जरा कळेल म्हणलं. बघ ना जरा. ये बच्ची, तुझी गाडी बिघडली का रे?
मी? हा तू मला बच्ची म्हणालास? मी? अरे बंटा बोल ना, तुझी गाडी बिघडली आहे काय? बच्ची आणि बंटा या नावाने हाक ऐकावी लागेल असं कधीच वाटलं नव्हतं मला आयुष्यात. बंट नाही रे बाळा, माझी गाडी बिघडली आहे, पण एक सद्गृहस्थ मला सापडले, ते माझी गाडी रिपेअर करतायत. तू जाऊ शकतोस. हा? कोण आहे तो सद्गुरू असतं बघू द्या. हा. ए चोच्या, बाहेर ये रे. तू माझ्या एरियात काय करतोय? हे झिपऱ्या हम्म. हा तुझा बापाचा एरिया ए बाप नाही काढायचा, बाप नाही काढायचा. खानदान कारण खानदान ए, ए, हे हे मस्त चांगलं आहे. आहे. सुचवत नाहीये तुम्हाला. थांबवतोय, सुचवत नाहीये. सुचवतोय की अरे बाळांनो, असे स्वरालाप घेऊ नका रे, थांबवा, हे भांडू नका असं काहीतरी. ए चोच्या, तू गेला रे आता, तू गेला. अरे का पण? नाही ना, तू गेला आता. नाही ऐका ए, ना, हॅलो. बाळा. हा, बोल. ए, बाळा 3 रिक्षा भरून पोरं घेऊन ये चल. ओके. हॅलो हॅलो, हा बोल रे. 4 रिक्षा घेऊन पोरा घेऊन येत चल. चल आलो, चल आलो. अरे एकमेकांशी भांडताय आणि एकमेकांनाच फोन करून सांगताय पोरं आणा म्हणून. कुठलं भांडण आहे? कशाला उचलतो रे माझा फोन? अजून सेव्ह केलाय डोक्यात मी ठेव. पण सेव्ह केला, कळलं काय? अरे सोड ना. ऐका ना. ए राखिया, कुठं आहे तू? अरे ऑल सीझन मध्ये काय करतोय? ये ना रिक्षा घेऊन पोरं. 4 डमडम घेऊन ये पोरा. अरे मी म्हणतो 22 ट्रक भरून घेऊन ये ना पोरं. अरे मी तर बोलतो ट्रक घेऊन ये 10. अरे पण इथे सभा भरवायची का? एवढी पोरं कशाला बोलवता तुम्ही? सभा होणार आहे का इथे? उगाच काही गरज नाहीये. तुझी गाडी रिपेअर करून झालीये का? नसेल होत तर मी निघून जातो. नाही मला नाही सांग. नाही नाही. गाडीला पहिलं टच कोणी केलं आपण ना, आपण रिपेअर करणार ए गाडी. गाडी माझ्या यार, त्या गाडी मी रिपेअर करणार. नाही, कळलं काय? दोघंही करा. रिपेअर- ए घाबरेच देणंच सांगन. नाही, मी just- रिपेअर लांबची गोष्ट, गाडीला टच करून दाखव. काय बोलला? परत बोल. गाडीला असं टच करून दाखव. घे. मला राग येणारच नाही. थांब ना, हे तू लाथ का थांब, मारतोय? मला तू राग बाजूला. येणार नाही. मी तुला काय बोलत टच कर, लात मारून काय नाही होणार. ए घे मा. नाही राग येणार मला, टच करून दाखव ना गाडीला. ए तू ए बाजूला घे मा. टच कर म्हणतोय तर तू टच करणार आहे बाबा. कशाला लात मारतोय उगाच तू? टच करणार असा नुसतं. बोलला काय? केली टच, काय करशील बोल. झाला, आता कर रिपेअर. आता मी काय करतो बघ. काय करणार तू? आता मी गाडीची ना शीट फाडणार. अरे माझ्या गाडी, अरे नको ना. अरे का तुम्ही भांडताय? तुम्ही मूर्ख आहात का रे? माझ्या गाडीला कशाला मध्ये तो आणताय? गाडीची सीट फाडली त्या साईडलाच तोडतो का रे? अरे तोडला. का तुम्ही हे करताय? याने काय नाही होत रे. मग काय करायचं? आता ना गाडीचा हेडलाइट फोडायला. फोड ना. ए, नाही. अरे बाहेर पडतो. नको रे माझी काका गाडी. तुम्ही मध्ये यायचं ना, असा तुम्हाला खावडा द्या ना. 1 मिनिट. तू काय केला? ऐका मला, काकाला खावडा दिला. चल बाजूला हो. थोडं लागतंय मला थोडं. तू काकाला खावडा दिला. दिला. आता मी बघ. तू बाजूला वरून माझ्या काकाच्या गालावर 5 पंखाचे हेलिकॉप्टर काढलं. मी काढला. मी हेलिकॉप्टर काढला? हा मी काढला. तू आता खावडा बघ. दिला, मी हेलिकॉप्टर काढला. बोल. आता बघ मी काका, हा. अख्खा काकाने अख्खी गाडी फोडून टाकतो की नाही. अरे नको तू ना रे. फक्त काकाला फोड, मी त्याला कसं फाडतो अरे तुला ते तू नाही बघ. ना रे. फाड, हे ब्लेड घेऊन फिरतो अरे, ना. मी पण बंदूक घेऊन फिरतो. स्तब्ध उभा राहा. स्तब्ध उभा राहा. निशब्द व्हा दोघही. अजिबात बोलू नका, कळलं ना? काय चाललंय तुमचं? हा उचलून कल्पना बंद करा आधी तुमची. शिव्या देऊ नका, लय शिवी मार. नाही देते मी. शिवी नाहीये ही. तुम्हाला काय वाटलं रे आडी? मी उचलून कल्पना करू शकत नाही असं वाटतंय का तुम्हाला दोघांना? मी सुद्धा करू शकतो. आता या क्षणी मी सुद्धा निरर्गल भाषा वापरून तुमच्या दोघांची निर्भर्त्सना करून याला मुष्टी प्रहार आणि तुला लत्ता प्रहार देऊन मूर्छेत पाडू शकतो, कळलं ना? अविश्वासाने बघू नकोस, मी करू शकतो हे. मी करू शकतो. तू असं का बघताय तुम्ही माझ्याकडे? काय झालं? नाही कळत आहे? बघा काय आहे ना, माझा मुळात मुद्दा काय आहे तो लक्षात घ्या तुम्ही. मी तुझा काका आहे. नाही. नाही म्हणजे तू आता मला म्हणत होतास ना काका आहे. माझी गाडी तू अडवलीस, ती तू रिपेअर करत होतास. मग तू तीच गाडी आणि त्याच काकाला फोडायची भाषा का करतोयस? नको करूस ना असं. कसं आहे ना, तुमच्या दोघांचाही बुद्ध्यांक अतिशय कमी आहे. बिलो ॲव्हरेज असं म्हटलं तरी चालेल. तुम्ही जे काय बोललं ना ते आम्हाला आ? कळलेलं नाही. अरे बा, आधी तरी सांगायचं. मी कशाला एवढे शब्द वाया घालवले? हा? जर आधीच सांगितलं असतं तर मी माझा बुद्ध्यांक थोडा खाली घेऊन आलो असतो. मी माझा दर्जा खालवला असता थोडा. पाठांतर केलं होतं ना तुम्ही, मध्ये कसं थांबवणार तुम्हाला? अरे काय रे तुमचं? हा? माझा मूळ मुद्दा लक्षात घ्या. तुमच्या दोघांचं भांडण आहे की नाही? हा. तुम्हाला मारामारी करायची की नाही? हा. तुमची दुश्मनी आहे की नाही?
मग यात माझ्या दुचाकीला का मध्ये घेताय तुम्ही? मग अंजू माझी होती ना, हा काय आला मध्ये? हा वेगळाच मुद्दा सुरू केलास तू. काय बोलला? परत बोल. याचा काय संबंध? अंजू माझी आहे. अंजू या जगात याची असू दे, तुझी असू दे, नाहीतर कोणाचीही असू दे, पण माझा प्रश्न आहे की अंजू आहे कोण आणि ती कुठून आली इथे? माझ्या दुचाकीच्या मध्ये माझा काहीच संबंध नाहीये या सगळ्यात. अरे मग मी का आलोय या सगळ्यामध्ये? काका तुम्ही एकदम चरेक्ट बोलताय. करेक्ट नाही, करेक्ट असतं खरं तर ते, पण तू करेक्ट बोल. तेच तेच, पण तुम्ही बोला. हा, तुम्ही बोला, तुम्ही सिनियर सिटीजन आहात, तुम्ही बोला. सिनियर सिटीजन या दोन शब्दांमुळे मी याची बाजू घेईन ना? नाही, नाही. अजिबात हे घेऊ काका नका. माझा ऐका, माझा ऐका. आता मी तुम्हाला सगळं फाडून फाडून सांगतो. हा, नीट नीट सांगा. कसं आहे की नाही, फार वर्षापूर्वीची गोष्ट हा. आहे. मी आणि हा. हा अण्णाच्या गॅरेज मध्ये होतो कामाला. अण्णाच्या गॅरेज मध्ये. ती बर. अंजू तिकडे यायची आणि फक्त मला लाईन द्यायची फक्त. बरं, तुला फक्त line मला म्हणजे लाईन द्यायची. तिला तू आवडायचं. Yes, मला मग तिला मी आवडायचो. बर. ती आहे ती, आणि त्याची गाडी माझ्याकडून रिपेचर करून घ्यायची. हा. एकदा मी नव्हतो गॅरेज मध्ये. अच्छा. ती आली, तिची गाडी ह्याने रिपेचर केली, फालतूगिरी नाही. मग ठीक आहे ना, याने रिपेचर केली तर. ती गाडी घेऊन आली, हा. मला बोलली, दुरक्या माझी गाडी रिपेअर कर. मग मी काय करणार होतो? आता या सगळ्यामध्ये डुरक्या कोण आहे? आपल्या तिघात कोण दिसतोय? तू. संपला. तू आहे. हो, तू आहे. बर. अरे पण तिला वहिनी बोलायला नाही होत. वहिनी बोलायला नाही होत. अंजू अंजू करत गेला, तिला पटवलं, नंतर फिरायला लागला त्या बरोबर. अरे पण मला काय माहित, मला वाटलं ती बटल्याची आयटम आहे, मला थोडी माहिती तुझी लाईन चालू आहे म्हणून. अरे पण आपल्या दोघांच्या भांडणामध्ये राजा घेऊन गेला ना तिला. एक मिनिट. तुम्हा दोघांना कळतंय का? मुळात ही अंजूच फार लबाड मुलगी आहे. ऐकून घ्या, मग काय करायचं ते करा. तुम्ही बसा बरं 2 मिनिट. बसा 2 मिनिट. हे बघ, मुळात अंजू ही फार लबाड मुलगी आहे. गेल्या 2 मिनिटात मला 4 प्रियकर कळलेत तिचे. कळतंय तुम्हाला? तुम्ही ना थोडा विचार करा शांतपणे, थोडा मेंदूला ताण द्या आणि माझं नाही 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 करे एवढं नाही. एवढा अजिबात नको. थोडासा ताण द्या. हा, आणि माझा ऐका. हा, आता बघा, आता इथे फळा नाहीये, मी कसं समजावू? हे हवेतल्या गोष्टी आहेत, हवेतच समजावतो मी. समजाव. हा, तुम्ही समजून घ्या. समजा ही आहे अंजू. हा, हिचा पहिला प्रियकर होता मुन्ना. मुन्ना. हा, तिचा दुसरा प्रियकर होता दुरक्या. दुरक्या. भलते प्रियकर आहेत बाबा. तिचा तिसरा प्रियकर होता बटल्या. बरोबर, बटल्या. आणि चौथा प्रियकर होता राजा. हा, आता नीट बघा या फळाकडे. ही अंजू, हा मुन्ना, हा दुरक्या, हा बटल्या, हा राजा. आता मला सांगा, या फळ्यावर कुलकर्णी काका आणि त्यांची दुचाकी कुठे दिसते का? दिसते? मग मला का मध्ये घेताय तुम्ही? तुमच्या भांडणात का घेताय मला? माझा काही संबंधच नाही यार. काका मला सांगा, समजा अंजू तुम्हाला येऊन हो बोलली आणि कोणीतरी दुसरा येऊन तुम्हाला बोला ती माझी आयटम आहे, तर तुम्ही काय कराल? कसं आहे ना, मुळात मी अंजूशी वार्तालाप करेन. मी अंजूला म्हणेन की बाई अंजू, तू जरा सारासार विचार कर. म्हणजे तू जरी आयटम असलीस आणि तू मला लाईन देत असलीस, तरी तू मला लाईन देतेस हे आधी मला वैजूला जाऊन सांगायला पाहिजे. आणि तनू आणि पल्लवी यांच्याही कानावर घालायला हवं मला. ह्याला काका लय चाबरे आहे रे. किती बाया आणल्या त्याने. ए, बाया नाही आणल्यात मी. वैजू माझी बायको आहे आणि तनू आणि पल्लवी माझ्या मुली आहेत. त्यांना मला सांगावं लागेल आणि मग आम्ही घरात बसून सविस्तर चर्चा करू. म्हणजे की बाबा, एक अंजू नावाची आयटम आहे, ती मला लाईन देते, तर ती लाईन स्वीकारायची की नाही हे मी त्यांना विचारेन. मला माहिती आहे त्या नाहीच म्हणतील. मग मी अंजूला सांगेन की बाई, तुझ्यामुळे माझी गाडी फुटतेय, तर तू असं करू नकोस. या दोघांनाही झुलवू नकोस, कारण तुम्ही दोघं खूप चांगले मित्र आहात हे मला आता कळलंय. काका काय बोलला यार तू. आय लव्ह यू यार. थँक्यू थँक्यू. एकदम चरेक्ट बोलला माहितीये तू. परत ते करेक्टच आहे, पण तू करेक्ट बोलतोय. पण ठीक आहे. आता हे बघ, आता तुम्हाला कळलं का? तुम्ही दोघं जवळचे मित्र आहात, ते तसेच राहा. ती अंजू एनिवे राजा बरोबर निघून गेली आता. नाही, म्हणजे ती विशाल बरोबर पळून गेली आहे. घ्या, म्हणजे हा 5वा आहे. हा. अरे हा, ही अंजू भलतीच वेगवान आहे यार. स्वतःच्या स्पेलिंग मध्ये जितकी अक्षरं नाहीये त्याच्यापेक्षा जास्त प्रियकर झाले तिचे. काय रे, अशा मुलीच्या तुम्ही प्रेमात पडलात असं नका करू. ऐका माझं, तिला जाऊ द्या. तुम्ही दोघं आता निखळ मैत्री ठेवा तुमची. काका
काका आता तर ना माझं तुमच्यावर लय लव आलंय तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता ही तुमची गाडी ना मीच रिपेअर करणार. तुम्ही ती माझ्या यारात गाडी आहे, मी रिपेअर करणार. हे परत भांडू नका तुम्ही. काका मी समजवतो ना. मी समजलोय सगळ्या गोष्टी. कसा आहे गावऱ्या, काका समजवतात ना. आपण जुने फ्रेंड आहोत रे. आठव अंजू भेटण्याच्या आधी आपण जुन्या त्या चहाच्या टपरीवर बसून चहा मारायचो. तो दोस्तीचा चहा काय होता यार. जोपर्यंत आपली दोस्ती होती, तिसरी व्यक्ती आली नव्हती, तोपर्यंत काय प्रेमाने राहिलो आपण. तसं परत सुरू करूया आपण. चल परत तो चहा घेऊया. चल ये, चल. बस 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 हे गाडी. फक्त माझी गाडी जरा बघा म्हणजे कसं होतंय ते. चॉक दे रे त्याला. अरे बापरे चालू झाली. वा वा थँक्यू. चला काका. काका चहा पिऊन पिऊन येतो, येतो चहा आम्ही पिऊन. पटकन. नाही पण माझी गाडी आहे ना. हा तुमची गाडी माझी नाही. एक राऊंड मारतो. सामान मी आणि माझी गाडी दे ना. एक अरे, माझी गाडी दे ना म्हटलं.